ओके मित्रांनो, गेल्या वेळेस आपण केमिकल कायनेटिक्स या टॉपिकमध्ये ऑर्डर ऑफ रिॲक्शन हे आर्टिकल घेतलं होतं. ओके, यू नो व्हेरी वेल द ऑर्डर ऑफ रिॲक्शन वेन यू कॅन राईट द रेट लॉ. फॉर एक्झाम्पल, सपोज A plus B which can be gives C plus D. At that time, for our convenience, you can write here rate of reaction is equal to K into concentration of A raised to 1 into concentration of B raised to 2. असं समजून चला. तुम्हाला जर रेट लॉ दिला असेल, लक्षात येतंय का बघा. ठीक आहे, तर ह्या रेट लॉवरून आपण ऑर्डर ऑफ रिॲक्शन फाइंड आउट करतो. व्हॉट इज द ऑर्डर ऑफ रिॲक्शन? The order of reaction is nothing but the sum of indices of that reacting substances involved in rate law. म्हणजे 1+2 घेतलं तर इथं किती आलं? 3 आलं. म्हणजे this one it is the third order reaction. Correct? So when you can consider here the order of reaction is nothing but the summation of these indices. या आपल्याला घातांकाची काय करायचे? ऍडिशन करायचे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला ऑर्डर ऑफ रिॲक्शन वेगवेगळ्या टाइप्सचे आहेत. त्याही आपल्याला झालेले आहेत. नंबर फर्स्ट वन अँड दॅट वन इज नथिंग बट द झिरो ऑर्डर रिॲक्शन. नंबर नेक्स्ट it is the first order reaction. Number next one and that is the second order reaction, and last one and that one is nothing but the third order reaction. हे आपण 4 टाइप्स घेतलेले आहेत. याच्याशीच रिलेटेड आणखीन एक आपण टाइप घेतला and that one is nothing but the fractional order reaction. ओके, आता झिरो ऑर्डर फर्स्ट सेकंड थर्ड आपलं एक्सप्लेन करून झालेला, मी परत आता डिटेलमध्ये जात नाही. आपल्याला माहिती आहे जर का रेट लॉ मध्ये जर का त्या रिॲक्टिंग सबस्टन्सच्या रेस टू जर झिरो असेल म्हणजे इंडिपेंडंट ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ दॅट रिॲक्टंट, रेट ऑफ रिॲक्शन इज इंडिपेंडंट ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट असं असेल तर त्याला झिरो ऑर्डर आपण म्हणतो. बाकीच आपल्याला माहिती आहे. ओके, आता याच्यामध्ये फक्त महत्त्वाचं आर्टिकल काय आहे तर याच्यामध्ये जाता जाता आपण एक फक्त रिवाइज करूया. आपण के ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली, व्हॅल्यू नाही युनिट कॅल्क्युलेट केलं होतं केचं, रेट कॉन्स्टंटचं. म्हणजे आपण म्हटलं होतं की समजून चला रेट ऑफ रिॲक्शन इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू झिरो असेल तर झिरो ऑर्डर रिॲक्शन. मग याच्यासाठी झिरो ऑर्डरसाठी आपण जे युनिट घेतलं होतं ते काय आलं होतं तर मोलार पर सेकंद आलं होतं. ओके, आपण आठवत असेल तर बघा. फर्स्ट ऑर्डरला काय आलेलं तर पर सेकंद आलं होतं. सेकंड ऑर्डरला आपलं काय आलं होतं पर मोलार पर सेकंड. आणि थर्ड ऑर्डर साठीचं युनिट बाळांनो काय तर मोलार रेस टू -2 आणि पर सेकंद असं आहे. हे फक्त तुम्हाला का नाही सीईटी साठी हा पॉइंट अगदी छोटासा आहे पण लक्षात राहण्यासारखा आहे. व्हॉट इज द युनिट फॉर के किंवा रेट कॉन्स्टंट? लक्षात येते का बघा. फॉर मग झिरो ऑर्डर देतील, फर्स्ट ऑर्डर देतील, सेकंड ऑर्डर देतील, थर्ड ऑर्डर देतील. तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर एक गोष्ट लक्षात येईल तुमच्या, पर सेकंद तर सगळीकडेच आहे बरोबर. झिरो ऑर्डरला मोलार म्हणजे मोल्स पर डीएम क्यूब. फर्स्ट ऑर्डरला मोलार कॅन्सल झालं, फक्त पर सेकंद राहिलं पर टाइम. सेकंड ऑर्डरला मोलार रेस टू -1 आहे. लक्षात येतंय का बघा. म्हणजेच काय येणार आहे मोल रेस टू -1 आणि डीएम क्यूब येणार आहे. म्हणजे बरोबर मोल पर डीएम क्यूबच्या उलट होईल. आणि थर्ड ऑर्डरला काय आलं मोलार रेस टू -2. म्हणजे या प्रकारे आपल्याला केचं युनिट माहिती असलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला फटकन फाइंड आउट करता येईल. समजून चला डायरेक्ट तुम्हाला विचारलं व्हॉट इज द युनिट ऑफ रेट कॉन्स्टंट फॉर सेकंड ऑर्डर रिॲक्शन. मग ते काय कॅल्क्युलेट करत बसायचं नाही. सेकंड ऑर्डर आहे ना मोलार पर सेकंड. आता मोलार रेस टू -1 आहे सेकंड, झिरो फर्स्ट सेकंड म्हणजे मोलार रेस टू -1 आणि सेकंड पर सेकंद आलं. म्हणजे इथं पर मोलार पर सेकंद हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. ओके, आता याच्यानंतर आपण आणखीन एक नेक्स्ट टाइप घ्यायचा आहे अँड दॅट वन इज नथिंग बट द सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. ओके, सो व्हॉट इज द सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन? सी फर्स्ट वन सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. आता सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आणि फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन याच्यामध्ये नेमका डिफरन्स काय हे आपल्याला क्लिअर करायचं आहे. आता इथं सुडो या शब्दाचा मिनिंग पहिल्यांदा समजून घ्या बाळांनो. व्हेन यू कॅन कन्सिडर इन बायोलॉजी यू नो व्हेरी वेल देर इज वन ॲनिमल आणि तुम्ही त्याच्यासाठी मग एक असं ह्याच्यासाठी एक आपण शब्द वापरलाय बघा की सुडोपोडिया. हा बायोलॉजीमध्ये तुम्हाला शब्द गेलाय बरोबर आहे. सुडोपोडिया मीन्स फॉल्स लेग्स. म्हणजे ते पाय नाही आहेत त्याचे पण पायासारखं काम करतंय चालायसाठी बरोबर आहे. सुडोपोडिया म्हणजे ऍक्च्युली आपण मराठीत असं म्हणजे गमतीनं असं म्हणूया की दिसतं तसं नसतं. लक्षात घ्या म्हणजे ते पाय नाही आहेत पण पायासारखं काम करतंय त्याला तुम्ही म्हणता सुडोपोडिया, फॉल्स लेग्स. पोडिया मीन्स लेग्स. तसं सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन याचा अर्थ काय असणार आहे तर ही रिॲक्शन बघा मी काय म्हणतोय फर्स्ट ऑर्डर आहे
लक्षात घ्या, प्रॅक्टिकली फर्स्ट ऑर्डर आहे, पण तुम्हाला दिसताना ती फर्स्ट ऑर्डर दिसणार नाही. म्हणजे एक साधं एक्झाम्पल आणखीन एक आपल्याला असं व्यवहारातलं घेता येईल की हत्तीचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. तसं ह्या रिॲक्शनचं आहे. दिसताना ना तुम्हाला त्याची ऑर्डर वेगळी दिसेल, कदाचित सेकंड ऑर्डर रिॲक्शन वाटेल, पण ती सेकंड ऑर्डर नसणार आहे. प्रॅक्टिकली ती काय असणार आहे, फर्स्ट ऑर्डर असणार आहे. त्याला म्हणायचं सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. लक्षात येते. आणखीन एक एक्झाम्पल तुम्हाला देतो, म्हणजे तुमच्या लक्षात येतंय का बघा. समजून चला, जानेवारीमध्ये आपल्याला 12वीची प्रिलिम एक्झाम होते, है का नाही, आणि लगेच फेब्रुवारीला आपण काय करतो, बोर्ड एक्झामला अपिअर होतो. प्रिलिम एक्झामचा जो रिझल्ट आहे का नाही, त्याचं मी एक असं सेंटेन्स वापरेन की दॅट रिझल्ट ऑफ प्रिलिम एक्झाम इज नथिंग बट द सुडो रिझल्ट ऑफ युअर बोर्ड एक्झाम. सुडो रिझल्ट म्हणजे काय, तो तुमचा बोर्डाचा नाही, पण बोर्डात आपण काय दिवे लावणार आहे हे त्या जानेवारीच्याच परीक्षेत आपल्याला कळत असतं. लक्षात घ्या. म्हणजे थोडक्यात सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, इट इज अ रिॲक्शन which may have second order but practically it can be shows first order. म्हणून त्याला म्हणायचं सुडो फर्स्ट ऑर्डर किंवा नुसतं कदाचित सुडो ऑर्डर रिॲक्शन असंही म्हटलं तरी चालेल. याच्यासाठी सगळ्यात चांगलं एक्झाम्पल कोणतं आहे, लक्षातच ठेवा, पाठच करून ठेवा बाळांनो. अँड दॅट एक्झाम्पल इज नथिंग बट द हायड्रॉलिसिस ऑफ ईस्टर. बघा मी काय म्हणतोय, हायड्रॉलिसिस ऑफ ईस्टर. Actually, in organic chemistry, you know very well, the reaction between acid and alcohol you can carry out. ही जनरल रिॲक्शन आहे, ही आपल्याला माहितीच असली पाहिजे. ऍसिड प्लस अल्कोहोल केलं तर आपल्याला काय मिळतं, तर देर इज द फॉर्मेशन ऑफ ईस्टर प्लस वॉटर. लक्षात येतंय का बघा, ईस्टर प्लस वॉटर मिळतं. दिस रिॲक्शन कॅन बी कॅरीड आउट इन प्रेझेन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड, कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. ओके. आता आपण काय करूया, ह्याच रिॲक्शनला उलट करूया. म्हणजेच काय करायला लागल, तर व्हेन कॅन कॅरीड आउट ईस्टर प्लस वॉटर इन प्रेझेन्स ऑफ डायल्यूट सल्फ्युरिक ऍसिड. काही ऑर्गॅनिकच्या रिॲक्शन खूप सोपे आहेत, फक्त लक्षात राहिलं पाहिजेत. कुठलंही ईस्टर घ्या आणि त्याची डायल्यूट H2SO4 बरोबर रिॲक्शन केली का नाही, तर त्याचं हायड्रॉलिसिस होतं आणि तुम्हाला बाळांनो इथं काय मिळतं, तर देर इज द फॉर्मेशन ऑफ ऍसिड प्लस अल्कोहोल. ही जर रिॲक्शन माहिती आहे तर तुम्हाला इथं पाठ करायची गरज नाही पडणार. व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर हायड्रॉलिसिस ऑफ ईस्टर. ईस्टर म्हणजे आपल्याला माहिती आहे कोणता फंक्शनल ग्रुप असतो, तर कार्बन डबल बॉन्ड कार्बन आणि एका बाजूला सिंगल, इकडं एक बॉन्ड ऑक्सिजन, या बाजूला एक आर ग्रुप, आपण पाहिजे तर मिथाइल लिहूया, इकडं एक आर ग्रुप, इकडं एक मिथाइल लिहूया. बरोबर आहे, आपल्याला नॉमेनक्लेचर मध्ये झालेलं आहे, आता मी त्याच्यामध्ये जात नाही. याचं नाव काय आहे, तर इट इज नथिंग बट द मिथाइल ऍसिटेट. लक्षात घ्या, मिथाइल ऍसिटेट म्हणजे ऍक्च्युली तुम्ही मिथाइल अल्कोहोल घेतलं, ऍसिटिक ऍसिड घेतलं की तुम्हाला मिथाइल ऍसिटेट प्लस वॉटर मिळतं. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण कोणाची ऍडिशन करणार, तर वॉटरची ऍडिशन करणार. ठीक आहे. व्हॉट हॅपन्स हिअर, इन प्रेझेन्स ऑफ डायल्यूट सल्फ्युरिक ऍसिड, डायल्यूट H2SO4. व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर कार्बन सिंगल बॉन्ड ऑक्सिजन आहे का नाही, तिथे एक इमेजनरी लाईन टाका, म्हणजे तुमचा प्रॉब्लेमच मिटेल बघा. आणि हा जो वॉटर मॉलिक्यूल आहे का नाही, त्यातला ऍसिड मधला आहे का नाही, त्याला OH द्या आणि ह्याला H द्या. काम फिनिश. नॉमेनक्लेचरला पण ही आयडिया आहे, आता मी नॉमेनक्लेचर घेत नाहीये, जरा थोडंसं लक्षात घ्या. म्हणजे आता इथं काय येईल, CH3OH आणि इकडे काय आलं, CH3COOH. म्हणजे आपल्याला काय मिळालं, तर ऍसिटिक ऍसिड बरोबर प्लस काय मिळालं बाळांनो, मिथाइल अल्कोहोल. लक्षात येतंय का बघा. When you can carry out the hydrolysis of ester in presence of dilute sulfuric acid, at that time there is the formation of acetic acid plus alcohol या मिथाइल अल्कोहोल. ओके. आता हे जर झालं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे, अकॉर्डिंग टू द रेट लॉ, when you can study the mechanism of this reaction, what happens here, you may be right in this way that the rate of reaction is proportional to concentration of methyl acetate and concentration of water. असं आपण लिहू. बरोबर आहे. म्हणजे हेच आपण प्रॉपर्टी साइन जर रिप्लेस केलं तर आपल्याला काय लिहिणार, रेट ऑफ रिॲक्शन इज इक्वल टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ मिथाइल ऍसिटेट, ओके, इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ वॉटर. बट व्हेन यू कॅन स्टडी द इक्विलिब्रियम, यू नो व्हेरी वेल, द कॉन्सन्ट्रेशन ऑफ वॉटर व्हेन यू कॅन यूज इन एक्सेस इट विल बी कॉन्स्टंट. लक्षात घ्या. हायड्रॉलिसिस मध्ये तुम्ही काय असं वॉटर काय म्हणजे 1 मोल 2 मोल 4 मोल नाही वापरत, एक्सेस मध्ये वापरता. बरोबर आहे. याचाच अर्थ एक्सेस कॉन्सन्ट्रेशन ऑफ वॉटर विच कॅन बी कन्सिडर्ड एज द कॉन्स्टंट अँड देअरफॉर यू कॅन राईट हिअर ओनली
R इज इक्वल टू लक्षात येते का बघा K इंटू बाळानो काय आलं तर कॉन्सन्ट्रेशन ऑफ मिथाइल ऍसिटेट अँड दिस इज नथिंग बट द रेट लॉ फॉर दिस अबाव रिएक्शन. आता हा रेट लॉ तुम्हाला दिलेला तर गमतीचा भाग बघा जर मी हा कन्सिडर केला असता तर मला इथं काय मिळालं असतं रे व्हॉट इज द ऑर्डर ऑफ रिएक्शन मिळाली असती 1+1 म्हणजे मिळाली असती मला सेकंड ऑर्डर. म्हणजे खरं या रिएक्शनची ऑर्डर काय पाहिजे सेकंड ऑर्डर. बघा मी काय म्हणतोय ऑर्डर काय पाहिजे सेकंड ऑर्डर पाहिजे पण प्रॅक्टिकली सेकंड ऑर्डर नाही कारण ह्याचं कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट आलं मग या रिएक्शनची ऑर्डर काय फर्स्ट ऑर्डर आहे. म्हणजे when you can consider there are the some reactions which looks like second order but it can be obeys first order kinetics. दिसताना सेकंड ऑर्डर दिसतायत पण प्रॅक्टिकली ऍक्च्युअली ते कोणतं फॉलो करतात तर फर्स्ट ऑर्डर रिएक्शनचं कायनेटिक्स फॉलो करतात. अशा ज्या रिएक्शन्स असतील त्या रिएक्शन्सना बाळांनो म्हणायचं सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. व्हॉट आय से हायड्रोलिसिस ऑफ ऍसिटेट मिथाइल ऍसिटेट घ्या किंवा इस्टर. हायड्रोलिसिस ऑफ इस्टर ही सगळ्यात चांगली एक्झाम्पल आहे. लक्षात येते का बघा आणखीन एक एक्झाम्पल तुम्हाला घेतो. सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर तुम्ही बायोमॉलिक्युल्स या टॉपिकमध्ये आता तुम्हाला लक्षात येईल त्याच्यामध्ये तुम्हाला शुगर म्हणजे ग्लुकोज फ्रुक्टोज वगैरे सगळं शिकायचं आहे. त्याच्यामध्ये एक रिॲक्शन आहे अँड दॅट वन इज नथिंग बट द शुगर मॉलिक्युल्स. शुगरचा फॉर्म्युला आपल्याला माहिती पाहिजे. काय फॉर्म्युला शुगरचा आठवतोय शुगर इज नथिंग बट हाऊ मेनी कार्बन C12 H किती असतात 22 O11 पांटच पाहिजे लक्षात घ्या. म्हणजे शुगरचं जर तुम्ही हायड्रोलिसिस केलं when you can carry out the hydrolysis of sugar at that time what happens here there is the formation of C6H12O6 plus again you can write here C6H12O6. दोन्हीचा फॉर्म्युला सेम आहे बाळांनो पण याच्यामधला जो एक आहे का नाही याला म्हणायचं ग्लुकोज आणि जो दुसरा आहे त्याला म्हणायचं फ्रुक्टोज. ग्लुकोज आणि फ्रुक्टोजचा मोलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे पण त्याचं काय म्हणतो आपण त्याला फंक्शनल ग्रुप याच्यामध्ये अल्डेडिक आहे याच्यामध्ये कीटोनिक आहे हे तुम्ही नंतर स्ट्रक्चरमध्ये शिकाल तिथं. ओके आता हे जर का तुम्ही हायड्रोलिसिस घेतलं तर याचा सुद्धा रेट लॉ काय R इज इक्वल टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ धिस शुगर C12 H22 O11 ओके इंटू काय पाहिजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ वॉटर पाहिजे ना. म्हणजे इथं जर घेतलं तर ऑर्डर ऑफ रिएक्शन इकडे काय येणार आहे 1+1 दॅट इज नथिंग बट द 2. लक्षात येतंय का बघा इकडे बघा म्हणजे 1+1 ऑर्डर काय दिसणार सेकंड पण ऍक्च्युअली हे कॉन्स्टंट काय आहे इथं कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट आहे म्हणजे ती सेकंड ऑर्डर दिसते पण सेकंड ऑर्डर नाहीये काय आहे ती फर्स्ट ऑर्डर. म्हणून या रिएक्शनला सुद्धा बाळांनो काय म्हणायचं सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. कधी कधी 2 मार्काला किंवा 3 मार्काला पण बोर्डाला प्रश्न येतो लक्षात घ्या. जर का 3 मार्काला आला तर त्याचं काय म्हणून आपण त्याला मार्क्स डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला याची डेफिनिशन 1 मार्कसाठी त्याचं स्पेसिफिक एक्झाम्पल 1 मार्कसाठी त्याचं एक्सप्लेनेशन 1 मार्कसाठी हे लक्षात घ्या. तेच जर का तुम्ही समजून चला 2 मार्काला आलं तर डेफिनिशन 1 मार्काला आणि इकडे एक्झाम्पल हाफ मार्क्स एक्सप्लेनेशन हाफ मार्क्स असं बी येईल. आपल्याला ज्या पद्धतीने पण आपल्याला माहिती पाहिजे त्याची डेफिनिशन आणि एक्सप्लेनेशन लिहिता आलं पाहिजे. सो व्हॉट इज द सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन द सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन इज अ रिएक्शन विच लुक्स लाईक सेकंड ऑर्डर बट इट कॅन बी ऑबेज द फर्स्ट ऑर्डर कायनेटिक्स अँड दॅट रिएक्शन इज कॉल्ड एज द सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. आणि एका वाक्यात सांगू इन जनरल लक्षात ठेवा जनरली हायड्रोलिसिस रिएक्शन जे आहेत का नाही इन प्रेझेन्स ऑफ ऍसिड हायड्रोलिसिस रिएक्शन्स बघा मी काय म्हणतोय ऍसिड हायड्रोलिसिस रिएक्शन्स आहेत का नाही दॅट रिएक्शन्स आर जनरली मी म्हणतोय हार्ड अँड फास्ट नाही जनरली दे कॅन बी शोज सुडो फर्स्ट ऑर्डर कायनेटिक्स या सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. मग मनात आपल्या आणखीन एक प्रश्न असा आहे तुमच्या नाही आला तरी माझ्या मनात येतो तो आपण इथं क्लिअरच करूया कारण का आपल्याला एक पॉइंट क्लिअर करायचा आहे. जर आठवत असेल तर बघा आपण काय लिहिलं होतं SN1 मेकॅनिझमची रिएक्शन लिहिली होती युनिमोलिक्युलर सबस्टिट्यूशन न्यूक्लियोफिलिक रिएक्शन. एक्झाम्पल आठवतंय का बघा याच्यासाठी एक्झाम्पल आपण कोणतं घेतलं होतं तर दॅट वन इज नथिंग बट द टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइड बरोबर आहे विच कॅन बी ट्रीटेड विथ न्यूक्लियोफाइल दॅट इज द OH मायनस. Actually here you can take the aqueous KOH. Okay, what happens here? There is the formation of tertiary butyl alcohol mechanism. तुम्ही हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन्स मध्ये शिकणार आहे आणि प्लस इथं Br मायनस. खरं इकडं वाटलं तर तुम्हाला असंही लिहिता येईल KOH पण aqueous शब्द महत्वाचा आहे कारण अल्कोहोलिक KOH बरोबर रिएक्शन वेगळे बाळांनो.
इथं वाटलं तर तुम्हाला KBr लिहिता येईल, काही प्रॉब्लेम नाही. दिस इज अल्कलाइन हायड्रॉलिसिस ऑफ टर्शियरी ब्युटाइल ब्रोमाइड. आता या रिॲक्शनचं कायनेटिक स्टडी केल्यानंतर आपल्याला कायनेटिक आपण एक्सप्रेशन असं लिहिलंय, R इज इक्वल टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ टर्शियरी ब्युटाइल ब्रोमाइड इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस रेस टू 0 लिहिलं होतं, आठवतंय का बघा. म्हणजे हे तुम्ही लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल, पण हे मुद्दा म्हणून मी का लिहिलं तर कदाचित तुमच्या मनात असं येईल मी असं फक्त लिहिलं असतं, लक्षात घ्या हे असं तरी दिसताना सेकंड ऑर्डर दिसली असते, पण ऍक्च्युली OH मायनसच्या कॉन्सन्ट्रेशनवर रेट ऑफ रिॲक्शन डिपेंडच नाही ना. म्हणजे ही रिॲक्शन जर घेतली तर ही तुम्हाला काय वाटतंय, दिसताना सेकंड ऑर्डर दिसते पण फर्स्ट ऑर्डर आहे म्हणून ही सुडो फर्स्ट, अजिबात नाही. हे लक्षात घ्या, कारण सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन मध्ये तुम्ही इथं वॉटर घेतलं होतं आणि त्याचं एक्सेस कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट घेतलं होतं, OH मायनसचं कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट घेतलेलं नाही. आणि म्हणून अल्कलाइन हायड्रॉलिसिस ऑफ टर्शियरी ब्युटाइल ब्रोमाइड इट इज नॉट सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, इट इज क्लिअर कट फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन विच कॅन बी फॉलो द फर्स्ट ऑर्डर कायनेटिक्स. हा फरक लक्षात आला, म्हणजे याप्रमाणे सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनचं क्लिअर झालं. म्हणजे आपण आतापर्यंत केमिकल कायनेटिक्स मध्ये सगळ्यात महत्त्वाचं आर्टिकल कोणतं घेतलं तर दॅट इज नथिंग बट द रेट लॉ, रेट इक्वेशन, अँड यू कॅन राईट हिअर द डिफरंट ऑर्डर ऑफ रिॲक्शन्स. With order of reactions, we can discuss the unit for K for 0 order, first order, second order, third order. ते सगळं झालंय. ओके, मग आपल्याला कधी कधी काय करतात, 3 मार्क्ससाठी एखादं न्यूमेरिकल विचारतात, लक्षात घ्या. आता न्यूमेरिकल कसं सोडवायचं आणि त्याच्याशी रिलेटेड जर CET आली तर कसं करायचं ते आपण क्लिअर करूया. ओके, आता आपल्याला एक न्यूमेरिकल दिलेलं आहे. सपोज फॉर एक्झाम्पल यू हॅव गिवन अ रिॲक्शन अँड दॅट इज नथिंग बट द ट्वाइस A plus twice B gives, here you can write the twice C plus D. अशी एक रिॲक्शन दिली आणि पुढे काय म्हटलंय, फ्रॉम द फॉलोइंग डाटा कॅल्क्युलेट द ऑर्डर अँड रेट कॉन्स्टंट ऑफ द रिॲक्शन. म्हणजे आपल्याला काय काय कॅल्क्युलेट करायचं आहे, एक तर ऑर्डर ऑफ रिॲक्शन कॅल्क्युलेट करायचं आहे, दुसरं काय कॅल्क्युलेट करायचं तर त्याचा रेट लॉ कॅल्क्युलेट करायचा आहे. एक्झाम्पल मध्ये दिलं नाही पण आपण आणखीन ऍड करूया, व्हॉट इज द व्हॅल्यू फॉर K, that is nothing but what will be the rate constant, value for rate constant. पण आपल्याला एक डेटा दिलेला आहे. काय डेटा दिलाय तर कॉन्सन्ट्रेशन ऑफ A at initial time, ओके, पर मोलार, देन कॉन्सन्ट्रेशन ऑफ B पर मोलार, लक्ष देतंय का बघा, आणि त्याच्यानंतर रेट ऑफ रिॲक्शन, इनिशियल रेट ऑफ रिॲक्शन, अँड इट इज नथिंग बट द मोलार पर सेकंड असं त्याने आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, आता एचं कॉन्सन्ट्रेशन दिलंय 0.488 मोलार, त्यावेळेस बीचं आहे 0.160 मोलार. ठीक आहे, रेट ऑफ रिॲक्शन दिलाय 0.24, बघा लक्षात घ्या, इकडं बघा, त्याच्यानंतर इकडं 0.244 आहे, इथं 0.160 आहे, त्यावेळेस रेट ऑफ रिॲक्शन दिलाय 0.06 दिलाय. त्याच्यानंतर बाळांनो इकडं दिलंय 0.244, इकडचं कॉन्सन्ट्रेशन दिलंय 0.320, त्यावेळेस रेट ऑफ रिॲक्शन दिलाय 0.12, आणि मग आपल्याला म्हटलंय राईट द रेट लॉ ऑफ द रिॲक्शन. आता हे न्यूमेरिकल जर तुम्हाला सोडवायचं असेल म्हणजे तुम्हाला हा डेटा सगळा दिलेला आहे. From this given data, you have given this reaction and you can want to calculate what is the rate law. पहिल्यांदा रेट लॉ शोधायचा. रेट लॉ सापडला की आपल्याला ऑर्डर ऑफ रिॲक्शन येणार आहे, कारण का घातांकाची बेरीज आणि रेट कॉन्स्टंट पण मिळणार आहे. महत्वाचं हित आहे. मग आता कसं करायचं, हे न्यूमेरिकल बोर्डसाठी कसं सोडवायचं तेवढं बघूया. आणि मग CETला का नाही, खरं सांगतो मला मोजून 10 सेकंदात सुटतं, बघा लक्षात घ्या. आता मी असं म्हणेन, मला रेट ऑफ रिॲक्शन दिलेलं आहे. काय रेट ऑफ रिॲक्शन आहे तर पहिला लिहिला मी R1, याला R1 इज इक्वल टू किती आहे तर 0.24 आहे, लक्षात येत आहे. नंबर नेक्स्ट R2 किती आहे तर 0.06 आहे, बघा लक्षात घ्या, मी जर रफली घेतोय, पटपट घेऊया आपण. R3 किती आहे तर 0.12 आहे. ओके, आता R1 आपल्याला माहिती आहे ना, रेट ऑफ रिॲक्शन R1 इज इक्वल टू काय येईल बाळांनो तर K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ B, लक्षात येत आहे. पण आपल्याला माहितच नाही ना A रेस टू किती आणि B रेस टू किती, म्हणजे काय येणार कॉन्सन्ट्रेशन ऑफ A रेस टू X इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ B रेस टू Y, कारण आपल्याला हेच तर कॅल्क्युलेट करायचे खरे त्याचे, बरोबर आहे. नंबर ऑफ मोल्स विच कॅन बी हॅव्हिंग द दॅट इज द इन्व्हॉल्व इन रेट लॉ. तसंच आपण R2 घेतलं, R2 इज इक्वल टू काय येईल
तर के कॉन्स्टंट आहे इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू एक्स इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी रेस टू वाय हे येणार आहे. लक्षात येत आहे का बघा. आता एक काम करूया आपण इथं त्याची व्हॅल्यू भरूया. आता ए ची व्हॅल्यू किती आहे तर ए रेस टू 0.488 रेस टू एक्स इंटू इथं घेऊया 0.160 रेस टू वाय. तसं आपण R2 चं पण लिहूया. इथं किती येईल 0.244 रेस टू एक्स इंटू 0.160 रेस टू वाय. तसं R3 पण आपण इथं लिहू शकतोय R3 इज इक्वल टू 0.12. ओके म्हणजेच काय येईल तर R3 इज इक्वल टू 0.200 काही इकडेच लिहूया आपण पाहिजे तर म्हणजे मग टेन्शन नको. ठीक आहे असं लिहूया R3 इज इक्वल टू 0.12. इथं लिहू आपण R3 इज इक्वल टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ 0.44 रेस टू एक्स इंटू 0.320 रेस टू वाय. आता तुम्हाला काय करायचं माहिती आहे एक्स आणि वाय ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. खूप सोपं आहे. एक काम करा जरा लक्ष टाका व्यवस्थित. हे बघा ह्या दोघांची व्हॅल्यू सेम आहे आपल्या लक्षात येत आहे. आता R1 आणि R2 ह्या दोघांचा जर विचार केला का नाही तर आपल्याला हे बघा अगदी साधं सिंपल आहे. 0.24 मोठा 0.06 जरा लहान आहे. आपण काय करूया माहिती आहे का बघा मी काय म्हणतोय ते म्हणजे जर आपण 24 डिवायडेड बाय 0.6 केलं म्हणजेच काय समजून चाला R1 अपॉन R2 घेतलं. when you can take the ratio of R1 to R2 is equal to काय येईल मला सांगा तर R1 is equal to काय K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ 488 रेस टू एक्स इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ 160 रेस टू वाय डिवायडेड बाय बघा लक्षात येते का परत R2 K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ 244 रेस टू एक्स इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ 160 रेस टू वाय. बरोबर आहे. आता R1 ची व्हॅल्यू किती आपल्याला माहिती आहे इट इज नथिंग बट द 0.24 आणि R2 इज नथिंग बट दॅट इज द 0.06. इथले तर ऍडजस्ट केला आता बघा केला के बाळांनो कॅन्सल झाला. ह्या 0.160 ला 0.160 कॅन्सल झाला रेस टू वाय आहे. राहिलं काय मला सांगा 0.24 अपॉन 0.06 म्हणजे किती आलं 4 इज इक्वल टू आता इथं काय येईल बघा 0.488 अपॉन 0.244 रेस टू एक्स आलं. बरोबर आहे. म्हणजेच 4 इज इक्वल टू आता या दोघांचं डिवायडेशन घ्या संपलं रे काम आपलं. म्हणजे इथं किती आलं 2 रेस टू एक्स. आता 2 रेस टू किती म्हणजे 4 येतं हे का सांगायची गरज आहे का म्हणजेच एक्स रेस टू किती आलं 2 आलं. बघा मी काय म्हटलं म्हणजे विथ रिस्पेक्ट टू ए व्हॉट आय से with respect to A that x is equal to 2 it is the second order reaction. A शी रिलेटेड सेकंड ऑर्डर आहे हे डोक्यात बसलं का बघा. म्हणजे आपल्या एक गोष्ट लक्षात आली की बाबांनो रेट ऑफ रिएक्शन इज इक्वल टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A रेस टू 2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ B किती आहे ते शोधायचं आहे. पण आपण एचं तर काढलं ना रेटला निम्मा झाला आपला इथं कळलं का मी काय केलं ते. आता काय करायचं इकडं यायचं. लक्षात घ्या तुम्हाला एक कळलंय ए शी रिलेटेड सेकंड ऑर्डर आहे आणि दोन्ही पण इथं सेमच आहेत. सीईटीला आणखी नंतर आयडिया देतो तुम्हाला. आता काय करा R3 बाय R2 करा. बघा लक्षात घ्या R3 बाय R2 लिहिलं म्हणजेच काय येईल बघा दॅट इज इक्वल टू 0.12 अपॉन 0.06 इज इक्वल टू आता R3 इज इक्वल टू काय तर K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ 0.44 रेस टू एक्स ओके इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ 160 रेस टू वाय. बरोबर सॉरी 160 नाही इथं सॉरी 0.320 रेस टू वाय. लक्षात येत आहे का बघा. परत R2 इज इक्वल टू काय K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ 0.44 रेस टू एक्स इंटू आता इथं किती आहे तर 0.160 रेस टू वाय. संपलं ना काम बाळांनो. परत एकदा केला के कॉन्स्टंट कॅन्सल करा. हे बघा ह्याला हे कॅन्सल झालं. आता पॉईंट डिवायडेड बाय 0.6 म्हणजे किती आलं 2 इज इक्वल टू आता याचं बघा 0.320 अपॉन 0.160 रेस टू वाय आलं. काय अवघड आहे मला सांगा. 2 इज इक्वल टू याचं काय डिवायडेशन येणार 2 रेस टू वाय. अरे वायची व्हॅल्यू तर मी सांगायची गरजच नाही. वाय इज इक्वल टू किती आलं 1 आलं. कळतंय का बघा. म्हणजे इथं वाय इज इक्वल टू 1 म्हणजे इथं आलं 1. संपलं ना काम आपलं. रेट लॉ what is the rate law? Rate is equal to K into concentration of A raised to 2 into B raised to 1. म्हणजे this one it is the rate law for the given reaction.
अँड व्हेन यू कॅन कन्सिडर द ऑर्डर ऑफ रिॲक्शन इज इक्वल टू 3 आलं. 2 + 1 इट इज नथिंग बट द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. कळलं. आता मला काय कॅल्क्युलेट करायचं आहे तर के कॅल्क्युलेट करायचं आहे. आता फक्त हिंट देतो मी, आता कॅल्क्युलेशन करत बसत नाही. के इज इक्वल टू, आता तुम्हाला इथं आर ची व्हॅल्यू माहिती आहे, हा के आहे का नाही इथं घ्या. बघा लक्षात घ्या, म्हणजे इथं के ची व्हॅल्यू कशी आता इथल्या इथं घ्या, कुठलं पण एक के घ्या, काही प्रॉब्लेम नाही, सगळीकडे ते कॉन्स्टंटच असणार आहे. बघा आता R1 तुम्हाला माहिती आहे किती आहे तर 0.24 इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ 488 रेस टू एक्स इज इक्वल टू 2 आहे, रेस टू 2 आलं. कळलं का बघा. इंटू 0.160 रेस टू वाय इज इक्वल टू 1 आहे. संपलं ना काम. के इज इक्वल टू काय येईल रे बाळानो, के इज इक्वल टू ही व्हॅल्यू इकडे घ्या, म्हणजे 0.24 डिवायडेड बाय 0.488 डबल आहे, 2 वेळा लिहितो, मल्टिप्लाइड बाय 0.160. हे लॉग टेबलनं सोडवून घ्या, तुम्हाला काय मिळेल बाळांनो, के ची व्हॅल्यू मिळेल. बघा लक्षात घ्या. पण फसणार कुठं तुम्हाला मी सांगतो, म्हणजे तुम्ही मुद्दामून चुकत नाही, दुर्दैवाने कुठं चुकता तर हे व्हॅल्यू कॅल्क्युलेट करणार पण तुम्ही केचं युनिट राहणार तुमच्याकडनं, तिथंच चुकता. युनिट द्यायला विसरायचं नाही, त्याच्यासाठी अर्धा मार्क असतो बोर्डसाठी. आता आपल्याला माहिती आहे ऑर्डर ऑफ रिएक्शन किती आहे तर थर्ड आहे. आठवत असेल तर बघा क्लिअर कट आहे. युनिट काय येणार, मोलार रेस टू -2 आणि एस रेस टू -1. आता डोक्यात येत आहे का बघा. म्हणजे याप्रमाणे तुम्ही इथं जी व्हॅल्यू येईल ते व्हॅल्यू कॅल्क्युलेट करा आणि त्याचं युनिट द्यायला विसरू नका. सो दिस वन इट इज ॲट अबाउट द कॅल्क्युलेशन ऑफ द रेट लॉ, देन ऑर्डर ऑफ रिॲक्शन ॲज वेल ॲज रेट कॉन्स्टंट. लक्षात येत आहे, खूप सोपं आहे. आता पटकन 1-2 एक्झाम्पल तुम्हाला सीईटी साठी सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येत आहे का बघा. सपोज फॉर एक्झाम्पल, आता मला हेच एक्झाम्पल सीईटीला दिलं. फ्रॉम द फॉलोइंग डेटा व्हॉट इज द ऑर्डर ऑफ रिॲक्शन असं मला दिलं, किंवा व्हॉट इज द रेट लॉ, आणि मला हे सीईटीला एवढं सगळं सोडवायला वेळ नाही ना. बघा मी काय म्हणतो, शॉर्टकट लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कसं सोडवणार मी तर इथं जरा जजमेंट वापरायचं. काय करायचं, जिथं सिमिलर आहे का नाही तिथं ह्या दोघांचं सिमिलर्स आहे ना ते गप असायचं, काय प्रॉब्लेम नाही, त्यांना सोडूनच द्यायचं आणि लक्ष इकडं द्यायचं. आता या दोघांशी जर तुम्ही गेला ना बाळांनो तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, 0.488 आणि 244 क्लिअर कट आहे, हे बरोबर याच्या दुप्पट आहे. बघा मी काय म्हटलं, पहिलं कॉन्सन्ट्रेशन दुप्पट आहे, बरोबर आहे, कॉन्सन्ट्रेशन दुप्पट आहे, आणि त्यावेळेस तुम्ही इकडं ऑब्झर्व करा, ह्याचा तर प्रश्नच नाही, कॅन्सल होणार आहे ते. 0.06 आणि 0.24 आहे, हे 6च्या चौपट आहे. मी काय म्हटलं लक्षात येतंय का बघा. हे दुप्पट आहे, त्यावेळेस याची व्हॅल्यू 4 येते, म्हणजे 2 रेस टू किती आल्यावर 4 येईल 2, म्हणजे ए शी रिलेटेड याची ऑर्डर ऑफ रिएक्शन सेकंड आहे. मी काय म्हणतो डोक्यात येतंय का बघा. कळलं. नंबर नेक्स्ट, समजा हे दोन सेम आहे, आता हिथं येतो, समजून घ्या. 0.16 160 आणि 16 आणि 0.32 या दोघांशी बघा, 0.16च्या डबल हिथं आहे आणि हिथं रेट 0.06चा 0.12 झाला, रेट पण डबल झाला, कॉन्सन्ट्रेशन डबल झालं, रेट पण डबल झाला, तर 100% याच्याशी ऑर्डर एकच असणार आहे. कारण का 2 इज इक्वल टू 2 रेस टू वाय कधी येणार, y इज इक्वल टू 1. म्हणजे एका वाक्यात सांगू का तुम्हाला, मी इथं लिहितो कॉन्सन्ट्रेशन, बघा समजून घ्या, इथं लिहितो रेट ऑफ रिॲक्शन. बाळांनो बघा, पहिली कंडिशन आहे, इफ द कॉन्सन्ट्रेशन इज डबल्ड मल्टिप्लाइड बाय 2 अँड रेट इज ऑल्सो डबल्ड multiplied by 2, okay, at that time you can write order of reaction must be first. हा शॉर्टकट आहे. कॉन्सन्ट्रेशन डबल होतंय आणि रेट पण डबल होतोय ना, 100% फर्स्ट ऑर्डर रिएक्शन आहे. काय सीईटीला ही कॅल्क्युलेशन करायची गरज नसते, तुम्हाला मी खरं सांगतो. समजून चला सेकंड कंडिशन आहे, कॉन्सन्ट्रेशन तुमचं डबल होत आहे पण रेट मात्र वाढताना 4 टाइम्स वाढतोय. लक्षात येतंय का बघा, रेट मात्र वाढताना 4 टाइम्स, कॉन्सन्ट्रेशन डबल आणि रेट होतोय 4 टाइम्स, 2 रेस टू 4 यायला पाहिजे म्हणजे 2. 100% ऑर्डर ऑफ दॅट रिएक्शन विल बी सेकंड. कळलं. समजून चला तिसरी कंडिशन अशी येईल, कॉन्सन्ट्रेशन मस्ट बी डबल्ड बट रेट विच कॅन बी इन्क्रीज्ड बाय 8 टाइम्स. काय सांगायची गरज नाही, जर 8 टाइम्स आहे 2 रेस टू एक्स इज इक्वल टू 8, 100% x इज इक्वल टू 3 आलं पाहिजे, थर्ड ऑर्डर रिएक्शन असणार आहे.
ही जर का तुम्ही थोडंसं नोट डाऊन करून घेतलं आणि तुमच्या डोक्यात फिट केलं ना बाळांनो, तर एका मिनिटामध्ये सीईटीचा क्वेश्चन तुम्ही सोडवू शकता. व्हॉट इज द ऑर्डर ऑफ रिॲक्शन, व्हॉट इज द रेट लॉ. एक एक्झाम्पल परत घेऊया आपण आणि मग तुम्हाला पटकन आपण लक्ष देतंय का बघा, समजून चाला. फॉर एक्झाम्पल, when you can write here, you have given the data आणि इकडं पहिल्यांदा दिलाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. आता मी हे इथंच घेतो, असं जरा थोडंसं हे पुसून टाकूया, एकच मिनिट. आता हे बघा, आपल्याला कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए दिलंय 0.3, त्यावेळेस याचं दिलंय 0.05 आणि रेट ऑफ रिॲक्शन दिलाय 0.15. ओके, त्याच्यानंतर नंबर नेक्स्ट इथं दिलाय आपल्याला 0.6, इकडं दिलाय 0.05, इकडं दिला 0.30. ठीक आहे, इकडं परत दिलं 0.6, इकडं दिलं 0.20 आणि इकडं दिलं 1.20. अँड व्हॉट विल बी द रेट लॉ अँड व्हॉट इज द ऑर्डर ऑफ रिॲक्शन. हे मी आता ती सोडवत नाही बसणार सगळं, मी आता फटकन सीईटी साठी बोलतोय. काय येईल बघा, जिथं सेम आहे त्याला प्रॉब्लेम मिटवून टाकायचा. आता इकडं यायचं आणि इकडं यायचं. 0.3 आणि 0.6 याच्या डबल आहे. 0.15 आणि 0.30 कसं आहे, डबल आहे. म्हणजे साहजिकच याच्याशी काय असणार आहे मला सांगा आता, फर्स्ट ऑर्डर. कॉन्सन्ट्रेशन डबल, रेट डबल, म्हणजे ए शी रिलेटेड ती फर्स्ट ऑर्डर आहे. संपलं काम, सोडवून बघा. परत इथं या, आता हा काय झाला, कॉन्स्टंट आहे. इकडे येऊया, 0.05 आणि 0.20 आहे, म्हणजे बरोबर या कॉन्सन्ट्रेशनच्या चौपट हे, बरोबर आहे, 4 पट वाढले आपलं, लक्षात घ्या. 0.30 आहे, इकडे किती आहे, 1.20, 4 पटच आहे. म्हणजे जेवढ्या प्रमाणात कॉन्सन्ट्रेशन वाढलं तेवढ्याच प्रमाणात काय वाढला, रेट ऑफ रिॲक्शन. म्हणजे जर का हे डबल असतं तर हे डबल झालं असतं. हे चौपट आहे, हे चौपट आहे, म्हणजे बी शी रिलेटेड पण बाळांनो ऑर्डर काय आली, फर्स्ट. म्हणजे झाला ना रेट लॉ. काय अवघड आहे सीईटी साठी, उलट सीईटीला सोपं आहे, तुम्हाला खरं सांगतो. लक्ष देताय का बघा. म्हणजे इथं याची ऑर्डर काय असणार आहे, तर धिस विल बी सेकंड ऑर्डर रिॲक्शन. म्हणजे याप्रमाणे तुम्हाला सीईटी साठी त्याची ऑर्डर ऑफ रिॲक्शन कॅल्क्युलेट करता आली पाहिजे. ओके, सो हियर वी फिनिश अबाउट द ऑर्डर ऑफ रिॲक्शन. इन नेक्स्ट लेक्चर वी कॅन बी डिस्कस द मोलिक्युलरिटी ऑफ रिॲक्शन अँड व्हॉट इज द बेसिक डिफरन्स बिटवीन द मोलिक्युलरिटी अँड ऑर्डर ऑफ रिॲक्शन. ओके, थँक यू व्हेरी मच.